अंदू पावसान बरोच नेट धरलो आणि ह्या पावसाचो शेती, भाजी अशा सगळ्याच पिकांचे परिणाम जाला। हो पावस गोयासयत हेर राज्यांनी अजून लागता। घटप्रभा आणि बेळगाव वाठारात पडपी पावसाचो परिणाम पालेभाजयेसयत सगळ्या भाज्यांच्या उत्पादनाचेर जाला। गोयच्या बाजारात लसूण, आले आणि हेर भाज्यांचे दर फाटल्या सप्तकाप्रमाणूच आसा। ताका लागून लोकांक आणि कांय दीस म्हारगायेची समस्या ही आसतली। बाजारात भाजये वांगडात नुस्त्याचे दर किती आसात ते पळोवया। टमाट 60 रुपया, बटाट 40 रुपया, कानो 40 ते 50 रुपया, गाजर 50 रुपया, वांगी 50 रुपया, डब्बू मिरसांग 68 रुपया, कोबी 30 रुपया, फ्लावर 40 रुपया, दुधी 35 रुपया, मिरसांग 60 रुपया, मडगड मिरसांग 50 रुपया, आले 80 रुपया, लसूण 300 रुपया, भेंडे 60 रुपया, लिंबू दरेकी 5 रुपया एक, पालक 10 रुपया जुडी, कान्याची पात 10 रुपया जुडी, मेथी 20 रुपया जुडी, मोको 50 रुपया 3 न, काराती 60 रुपया, दोडकी 60 रुपया, बीट 50 रुपया, वालपापडी आणि वाल 60 रुपया आणि तवशे 50 रुपया अशे भाज्यांचे दर आसा। फाटल्या सप्तकाप्रमाण नुस्त्याचे दर इसवण आणि चणाक 800 रुपया, पापलेट 1000 रुपया, काळे पापलेट 700 रुपया, सुंगटा 700 रुपया, कल्ली 500 रुपया, बांगडे आणि टोकी 300 रुपया, लेपो 300 रुपया, कुल्ल्यो 300 रुपया, खुबे आणि तिसरो 300 रुपया, वेल्ली आणि माणक्यो 300 रुपया, धोडियारे 400 रुपया, मोडसो 700 रुपया, मुड्डूसो 700 रुपया, चिकन 180 रुपया किल, मटन 800 रुपया किल आणि तांतयां 75 रुपया डझन असे नुस्त्यांचे दर आसा। अशोच माहिती दिवपी बातम्या आयकुपाक भांगरभूंयचो फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करपाक विसरू नका। ताज्यो खबरो वाचपा खातीर भेट दियात भांगरभूंय वेबसायटीक www.bhangarbuy.com आणि आमच्या यूट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात।